आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। वेंगुर्ले तालुक्यातील ओबादांडा समुद्र किनाऱ्यावर 21 फेब्रुवारी रोजी संवर्धित केलेल्या ऑलिव्ह रिडले कासवाच्या 29 घरट्यांपैकी एका घरट्यातून आज बाहेर आलेल्या सुमारे 300 ऑलिव्ह रिडले कासवांच्या पिल्लांना पंचायत समिती सभापती शंकर घारे व ओबादांडा सरपंच निलेश चमणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत समुद्रात सोडण्यात आलं। ओबादांडा येथील समुद्री कासव अंडी उबवणी केंद्राचं कासव मित्र जॅक्सन ब्रिटो व बस्त्या ब्रिटो गेली अनेक वर्ष ऑलिव्ह रिडले कासवांच्या अंड्यांचं संवर्धन करून ती अंडी उबवून समुद्रात सोडण्याचं प्रामाणिक काम करत आहेत। यावर्षी त्यांनी 21 फेब्रुवारी रोजी संवर्धन केलेल्या ऑलिव्ह रिडले कासवांच्या 39 घरट्यांपैकी एका घरट्यातील सुमारे 300 ऑलिव्ह रिडले कासवाची पिल्लं बाहेर आली, त्यांना समुद्रात सोडण्यात आलं। यावेळी कासव मित्र जॅक्सन ब्रिटो, बस्त्या ब्रिटो, तुळस येथील प्रथमेश ठुमरे आदी उपस्थित होते। आज आपण सर्वजण एकत्र आहोत ते ओबादांडा ग्रामपंचायत हद्दीतील समुद्र किनारी या ठिकाणी आज समुद्र कासव अंडी उबवणी केंद्र ओबादांडामधील रहिवासी सन्माननीय जॅक्सन ब्रिटो आणि बस्त्या ब्रिटो हे गेली अनेक वर्ष कासव मित्र म्हणून काम करतायत। गेली अनेक वर्ष कासव या ठिकाणी अंडी घालतात, त्याचं संवर्धन करून ती अंडी उबवल्यानंतर त्यांची जी पिल्लं आहेत ती समुद्रामध्ये सोडण्याचं एक प्रामाणिक काम हे दोघं या ठिकाणी आज करत आहेत। त्यांचं या ठिकाणी वेंगुर्ले तालुका सभापती म्हणून सर्वप्रथम मनापासून कौतुक करतो। यावर्षी सुद्धा त्यांनी जवळजवळ 39 घरटी या ठिकाणी त्याचं संवर्धन केलेलं होतं। तर त्यांच्या म्हणण्यानुसार 39 घरटी या ठिकाणी होती आणि त्याचं संवर्धन आपण या ठिकाणी त्यांच्या या उबवणी केंद्रामध्ये त्यांनी केलेलं आहे। त्याच्यापैकी पहिली जे हे आहे अंडी आहे त्यांनी ती उबवलेली आहे। जवळजवळ मला वाटतं 55 ते 60 दिवसाचा कालावधी त्यासाठी लागतो। म्हणजे 21 फेब्रुवारी रोजी त्यांनी ही कासवाचं घरटी ठेवलेली होती आणि आज त्यामधून पहिली पिल्लं त्या ठिकाणी बाहेर पडली आणि त्याचं ती जी बाहेर पडलेली पिल्लं आहे ती आपण आज समुद्र किनारी सोडलेली आहे। त्याच्या माझ्या समवेत आज आमच्या ओबादांडा गावचे प्रथम नागरिक सन्माननीय निलेश चमणकर साहेब आहेत, ब्रिटो आहेत, माझे सहकारी प्रथमेश ठुमरे आहेत। यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज ही उबवणी जी सुमारे 200 पिल्लं आपण ऑलिव्ह रिडले जातीची जी आपण समुद्रामध्ये सोडलेली आहेत। खरं म्हणजे अतिशय चांगलं काम या ठिकाणी करतायत ते ब्रिटो बंधू। शासनाच्या वतीनं समुद्रातील या कासवांना त्याचं संवर्धन व्हावं, त्यांचं रक्षण व्हावं याचे अनेक उपक्रम